कोरोना महामारीमध्ये माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपल्या दानतीचे आणि माणुसकीचे दर्शन देताना मागील वर्षात लाखो जणांना मदतीचा हात दिला. या वर्षी देखील लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त पनवेल तालुका आणि महापालिका क्षेत्रात विविध ठिकाणी जीवनावश्यक वस्तू अन्नधान्यांचं वाटप केलं जात आहे. या उपक्रमाअंतर्गत मोहचा पाडा, पाली, वांगणी, वांगणीवाडी, लोणिवली येथे गरजू नागरिकांना अन्नधान्यांचं वाटप सोमवारी करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, पंचायत समिती सदस्य भूपेंद्र पाटील, वांगणी विभागीय अध्यक्ष किशोर सुरते, विचुंबे पंचायत समिती अध्यक्ष सतीश मालुसरे, वांगणीवाडीच्या सरपंच सुरेखा अशोक पवार, सदस्य अशोक शेळके, शक्ती केंद्र प्रमुख प्रमोद म्हात्रे, प्रवीण म्हात्रे, महेंद्र भोईर, प्रवीण पालव, गुरुनाथ भोईर, अनिश मालुसरे, संतोष पाटील, मयूर घरत, गणेश पाटील, संतोष घरत यांच्यासह मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ व पनवेल तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपले सर्वांचे भाग्यविधाते आपले 50 सन्माननीय लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण पनवेल तालुक्यामध्ये सगळीकडे धान्य वाटपाचा कार्यक्रम आपण सगळ्यांनी घेतलेला आहे. आज पूर्ण या वांगणीतर्फे वाजे ग्रामपंचायतीच्या हद्दीमधील असलेले मोहचा पाडा, वांगणी, वांगणी आदिवासीवाडी, लोणिवली आणि पाली या अशा गावांमध्ये आज आपण जवळजवळ धान्याचं वाटप आपण केलेलं आहे. आपल्याला प्रत्येक दृष्टिकोनातून सन्माननीय आपले रामशेठ ठाकूर साहेबांनी आपल्याला प्रत्येक वेळा सांगितलेलं आहे की बाबा आम्हाला प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितलं आहे की 80% हे समाजकारण आणि 20% हे राजकारण ह्या पद्धतीनेच आम्ही साहेबांच्या पायावर पाय ठेवून आम्ही ही काम करत आहोत. आज साहेबांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून खऱ्या अर्थाने आज जी गरज आहे आपल्याला धान्याची ह्या लॉकडाऊन कोरोनाच्या काळामध्ये हे दुसरं वर्ष आपलं चाललं आहे. ह्या दुसऱ्या वर्षामध्ये पण आपण जी आपली आर्थिक बाजू आहे ही आर्थिक बाजू आपली सगळ्यांची कमजोर होत चाललेली आहे. त्या दृष्टिकोनातून सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांनी त्यांचा वाढदिवस साजरा न करता त्यांनी जी ही मोलाचं सहकार्य सर्व असलेल्या पनवेल तालुक्यातील असलेल्या सर्व गोरगरीब जनतेसाठी केलेलं आहे ही अशी तरतूद कोणी करू शकत नाही ह्या पनवेल तालुक्यामध्ये असेल किंवा रायगड जिल्ह्यामध्ये असेल. म्हणून आज आम्ही आज सर्व आलेले सर्व माझे सहकारी असतील, किशोरजी सुरते या विभागाचे अध्यक्ष असतील, माझे मित्र पनवेल तालुका मंडळाचे सरचिटणीस आणि पनवेल पंचायत समितीचे सदस्य उपेंद्र पाटील साहेब असतील, त्याचबरोबर ह्या गावचे असलेले सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, इथले असलेले भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते, युवा मोर्चा कार्यकर्ते, सर्व प्रकोष्ठ कमिटीचे सर्व पद्धतीचे कार्यकर्ते आज उत्साहाने रामशेठ ठाकूर साहेबांना एक आशीर्वाद देत आहेत की आपण अजून 27 वाहो अशी आपल्या सगळ्यांकडनं सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांना आपण एक सगळ्यांनी आपण आशीर्वाद देऊया.